दादा शरणम. मैत्रीय चित्तशुद्धी येत्या 13 ते 15 जून आणि दुसरी बॅच 27 ते 29 जून मैत्रीय दादाश्रींच्या आश्रमात कर्जतला घेतली जाणार आहे. ज्यांना ज्यांना ही क्रिया करून घ्यायची असेल तर खालच्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. ही क्रिया काय आहे? जेव्हा आपल्या जीवनात काही अडथळे येतात किंवा आपल्या आध्यात्मिक मार्गावर जायचं असतं पण आपण जाऊ शकत नाही, तर हे सगळे अडथळे हे मैत्रीय चित्तशुद्धी या क्रियेने तुमचे दूर होतील. किंवा तुम्हाला जॉब लागत नसेल किंवा जीवनात कोणतेही प्रॉब्लेम असतील ते सॉल्व्ह होतील. तर ह्या वर्षी ह्या 2 बॅचेस आहेत, तर तुम्ही नक्की कर्जतला येऊन जॉईन करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी सगळे डिटेल्स पाठवलेले आहेत. धन्यवाद. श्री दादा शरणम.